Good morning, students. Today we are going to see the lesson, unit number 1, lesson number 2, Who's the Greatest? This lesson tells about the Akbar and Birbal, the story which is untold, that means it is unwritten, it is advertised with mouth to mouth. Okay, we don't have any basis in history about this story. So if you come to know, most of your parents, grandparents, your friends, your brother and sister, whoever it may be, your elders, they tell the stories, different type of stories, and this sort of story doesn't have any basis of history, but they are told by mouth to mouth. We can't find such stories in textbook and historical places. We don't know. But the stories which are told by mouth to mouth, these stories doesn't have the historical basis. So, reason, today we have the story, who is the greatest? Who is the greatest? Birbal and Akbar. It is story about Akbar and Birbal. So before we start our lesson, I would request all of you, kindly subscribe the channel. If you are not subscribed, press subscribe button. Then beside subscribe button, there is bell icon. Press on bell icon and select all notification, so that all serial videos will be uploaded to you. You will get all the videos. You may not miss any video regarding lesson, grammar, whatever it may be. So, see, here are some qualities about Akbar. Why Akbar was called the greatest ruler in the world? Why the Akbar was called the greatest ruler in the world? He was known as one of the greatest ruler in the world. Why? The reason is that, first one reason, he was a good human being. First quality of Akbar was, he was a good human being. He was good human being. Now, some people say, mostly elder people say, people don't ask what you have, how much property do you have, how much wealth do you have, but they ask, are you a good human? That is the first question of the person, learned person. So therefore, why, if I ask question, why was the King Akbar a good ruler? Or why the Akbar was one of the greatest person in the world? Or why was the Akbar was one of the greatest ruler in the world? Akbar ha jaga madla ekmeo asa pratishthit raja ka manla gela hota. Tyacha karan pahila hai, he was a good human being. To ek चांगला आदर्श नागरिक होता, चांगला मानव होता. टू हुम वी कैन से गुड मैन, गुड ह्यूमन बीइंग. आपण कोणाला म्हणू शकतो गुड ह्यूमन बीइंग? द बिहेवियर ऑफ द पर्सन विथ अदर, हाउ ही बिहेव एट फॅमिली ऑर विथ द वर्ल्ड अराउंड हिम, द वे ऑफ हिज स्पीकिंग, द वे ऑफ हिज बिहेविंग विथ अदर्स, ऑल दिस टाइप ऑफ quality make the person good human being. This was the first quality. Now second quality is mentioned over here in this text, is he cared for his subject. He cared for his subject. Raja Akbar tyacha jantevar prem karayacha, jantechi kaalji ghyacha. If you see in our family, one who is the main person in our family, suppose your father is there,
Your father takes care of you, all of you. He takes care of your brother, he takes care of you, he takes care of your mother, he takes care of whole family. He looks after whatever problems you are facing, he tries to support you each and every time. That's why the king also known as good human being, just because he cared for his subject. Raja Dacha Janteji Kaji Gitwa Dusra Paita. He had great respect for scholars. King Akbar respected for scholars. Hushar Lokanna Raja Kade Kimmat Hoti. Hushar Lokanna Raja Kade Kimmat Hoti. Manje Raja Akbar Hushar Lokancha Tattvajnani Lokancha Maan Samman Karita Se. Means, for example, he respect poets, he respect writers, he respect different type of art. What we say, he loved different type of people, those who were belong to art and culture. He respected the people, those who were belong to art and culture. Though they were different from different type of religions. ते वेगवेगळ्या धर्माचे असायचे, वेगवेगळ्या पंथाचे असायचे, परंतु राजा अकबराच्या मनामध्ये फक्त एकच गोष्ट होती की तो एक चांगला कलाकार आहे. राजाने त्या व्यक्तीची जात कधी पाहिली नाही, राजाने त्या व्यक्तीचा कधी पंथ पाहिला नाही, परंतु अकबराच्या मनामध्ये फक्त एकच गोष्ट होती, ती म्हणजे तो एक कलावंत आहे आणि त्या कलावंताचा मान ठेवणे, सन्मान करणे हे एका राजाचं कर्तव्य आहे. ही भावना त्या अकबराच्या मनामध्ये होती. म्हणून अकबर हा जगातील सर्वोत्कृष्ट राजा मानला जायचा. दिस इज द थर्ड क्वालिटी ऑफ द किंग. नेक्स्ट, पॅटर्न ऑफ आर्ट अँड कल्चर. स्वतः राजा अकबर एक कलाकार होता. स्वतः राजा एक कलाकार होता. Therefore, he loved art and culture, or he was fond of art and culture. Here, patron. Patron of art and culture, a person who appreciates, supports and encourages art and culture. He used to support art and culture. कला आणि संस्कृतीला राजाकडे काय असायचा, मान असायचा. आणि म्हणून राजा अशा लोकांना किंवा अशा कलांना किंवा अशा संस्कृतीला अकबर सपोर्ट करायचा, सहाय्य करायचा आणि अशा लोकांना उत्साहित किंवा प्रेरित करायचा. टू इन्स्पायर, प्रेरित करणे म्हणजे इन्स्पायर, हियर एनकरेज. टू एनकरेज मीन्स एखाद्याला उत्साहित करणे, प्रोत्साहित करणे. दॅट इज द फोर्थ. Famous gems. One more thing was that he had the court, and in his court there were nine courtiers who were scholar. Nau lokache hote, nau ratna mhatla jayche tyanna, kyo nine gems. They were known as nine gems, nau ratna. They had the answer of every pose and every problem and every question. And one of them, there was a Birbal. One of them, there was a Birbal who was scholar. He had answer of each and every person in the world with interesting things. That's why the king was greatest ruler in the world. Next, love to pose interesting questions and problems. The king loved to pose. Pose means pose. Love to pose. Here might have not written love to pose. Here maybe. Okay, wait a minute. Love to pose. There is no word. Love to pose means आवड असणे, पोज. टू परफॉर्म, टू गिव्ह. राजांना इंटरेस्टिंग
म्हणजे उत्साहित करणारे प्रश्न ज्याने आनंद मिळतो किंवा ज्यामधून काहीतरी नवीन शिकायला भेटतं अशा प्रकारचे प्रश्न विचारणे आवडायचं आणि त्या प्रश्नांचं उत्तर घेण्यासाठी सुद्धा आवडायचं. म्हणून राजा अकबर हा महान राजा होता. सो देर आर मेनी स्टोरीज अबाउट बिरबल अँड अकबर. सो हेअर आर सम स्टोरीज. Here are some stories. There are two stories. So one of them we'll just now look in the textbook and we'll find out what is the first story tells about. So the meaning of words are given. If you have time, you can write it down. But watch the video carefully, listen it properly so that you'll get easy to understand the lesson. So, I will read for you. Emperor Akbar or Akbar the Great is known as one of greatest ruler in the world. See, the question was said. As I told at the very beginning of the text, Akbar or Akbar the Great is known as one of the greatest rulers in the world. Akbar ha jagatil ekmev asa mahan raja manla jat hota. Not just because he had vast empire. त्याच्याकडे भरपूर प्रॉपर्टी होती, मोठं साम्राज्य होतं, म्हणून राजा महान नव्हता. कोणताही मनुष्य, कोणतीही व्यक्ती आपल्याजवळ असलेल्या धनाने, आपल्याजवळ असलेल्या प्रॉपर्टीने महान होत नसतो, तो होत असतो त्याच्यामध्ये असलेल्या कलागुणांनी. सो सेम हियर, अ व्हेरी स्ट्रॉंग आर्मी, अनटोल्ड वेल्थ, बट बिकॉज ही वॉज अ गुड ह्युमन बीइंग ही केअर्ड फॉर हिज सब्जेक्ट. लेखक म्हणतोय राजा अकबर त्याच्याकडे असलेली श्रीमंती, त्याच्याकडे असलेलं सैन्य, त्याच्याकडे असलेली अनटोल्ड वेल्थ, म्हणजे ज्याची किंमतच केली जाऊ शकत नाही, ज्याची गणतीच करता येत नाही, अशा प्रकारची प्रॉपर्टी असल्यामुळे राजा महान नव्हता. राजा महान होता त्याचं फक्त एक कारण होतं, ते म्हणजे पहिलं कारण आहे, ही वॉज अ गुड ह्युमन बीइंग. राजा अकबर हा एक महान मनुष्य होता, मानव होता. दॅट इज द रिझन ही केअर फॉर हिज सब्जेक्ट. तो त्याच्या जनतेची काळजी घेत होता. ही हॅड ग्रेट रिस्पेक्ट फॉर कॉलर्स. राजाकडे कलावंतांना, हुशार लोकांना वाव होता, म्हणून राजा तो महान होता. रायटर्स, पोएट्स अँड आर्टिस्ट बिलॉंग टू डिफरंट रिलीजियस. जे कलाकार कवी असतील, लेखक असतील किंवा अन्य वेगळ्या प्रकारचे गुणवंत असतील, ते कोणत्याही धर्माचे असो, कोणत्याही जातीचे असो, कोणत्याही पंथाचे असो, या अशा लोकांना राजाकडे वाव असायचा, म्हणून राजा महान होता. ही वॉज पॅटर्न ऑफ आर्ट अँड कल्चर. He was pattern of art and culture. He used to appreciate and support or encourage the people, those who were belong to sector of art and culture. Art and culture. Sanskriti, kyo sanskritik karyakram ani kala या विभागाशी निगडीत असलेल्या जनतेशी, या विभागाशी निगडीत असलेल्या लोकांचा राजा सन्मान करत असे आणि अशा लोकांना राजा सपोर्ट करत असे, सहाय्य करत असे, म्हणून राजा महान होता. म्हणजेच राजाची दृष्टी दूरदृष्टी होती. दूरदृष्टी मीन्स टू थिंक इन अबाउट फ्युचर ऑर टू थिंक अबाउट होल युनिवर्स. सच पर्सन्स आर कॉल्ड दूरदृष्टी इन मराठी. ओके, the nine gems or navratna in his court were famous. And rajacha darbaramadhye aslele navratna, nav gems he famous hote. Many people believe that these nine gems, Birbal was the closest to the Akbar's heart. Akbar loved to pose interesting questions or problems in his court, and Birbal never failed to come up with an equally interesting answer. या नवरत्नापैकी राजाच्या जवळचा एक मनुष्य होता, तो म्हणजे होता बिरबल. आणि राजा वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न विचारायचा, इंटरेस्टिंग प्रश्न, ज्याने माणसाला उत्साह मिळेल अशा प्रकारचे प्रश्न राजा विचारायचा. आणि राजाने प्रश्न विचारल्यानंतर त्या प्रश्नाचं उत्तर
त्याच पद्धतीने पटाईतपणे बिरबल राजाला द्यायचा. म्हणून बिरबल हा राजाचा अतिशय जवळचा व्यक्ती बनला होता. We don't know whether all the Akbar and Birbal story that we hear today have any basis in history. आपल्याला माहित नाही ज्या अकबर आणि बिरबलाबद्दल ज्या गोष्टी सांगितल्या जात आहेत त्या सर्व गोष्टी यांना ऐतिहासिक स्थान आहे की नाही किंवा ऐतिहासिक पाया आहे की नाही. परंतु या ज्या गोष्टी सांगितल्या गेलेल्या आहेत, ज्या बोलल्या गेलेल्या आहेत, या फेस टू फेस बोलल्या गेलेल्या आहेत, एकमेकाच्या सांगण्यावरून ह्या गोष्टी एकत्रित आलेल्या आहेत. They have been handed over a generation mainly by word of mouth. Here are two of them. And त्यापैकी दोन स्टोरीज या इथे दर्शवलेल्या आहेत. आता आपण पाहूया ती स्टोरी. One day, the emperor entered the court with a very serious expression on his face. एक दिवस राजा दरबारामध्ये अतिशय कठीण मृदा माग चर्या करून दरबारामध्ये आला. एक्सप्रेशन मुद्रा, चेहऱ्यावर एक सिरियस एक्सप्रेशन, सिरियसनेस. ही गॉट सिरियस एक्सप्रेशन ऑन हिज फेस अँड ही एंटर्ड इन द कोर्ट. अकबर एंटर्ड इन द कोर्ट. As soon as he was seated, he said, I have a question for all of you. राजा जसा सिंहासनावर बसला तसाच राजा म्हणाला, I have a question for all of you. मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा किंवा माझ्याकडे तुमच्यासाठी एक प्रश्न आहे. They have been What should be the punishment for someone who pulls my mustache? Mustache means mishi. राजाने पहिला प्रश्न विचारला, जो व्यक्ती माझ्या मिश्याला स्पर्श करेल किंवा माझ्या मिश्यावरील अशा व्यक्तीसाठी तुमच्याकडे काय पनिशमेंट आहे. द कोर्ट वॉज स्टंट. पुल द एम्परर्स मुस्तेज, इट वॉज अनहर्ड ऑफ. राजाची मिशी उडणे आश्चर्याची गोष्ट आहे. संपूर्ण कोर्ट, संपूर्ण अदालत काय झाले, संपूर्ण न्यायालय काय झालं, स्टंट म्हणजे शांत झालं, सुन्न झालं. स्टंट मीन्स सुन्न होणे, सुन्न झालं. Flog him, give him 50 lashes of the whip, exclaimed one nobleman. पहिला एक मनुष्य बोलला, राजाच्या मिशावर नाही. Flogging, to flog, flog means beat someone hard, especially with a whip. चापकानी फटके मारणे, कठीण मारणे, ते जबरदस्त मारणे. पहिला काय म्हटला, Flog him. Give him 50 lashes of whip. त्याला 50 चापकाचे फटके मारा. Exclaimed one noble man. त्यांच्यापैकी एक हुशार व्यक्ती बोलला, That's not enough. Put him in jail without food and water. Said another. दुसरा बोलला, मला हे एवढं भागत नाही म्हटला. राजाचे मिशे ओढणे म्हणजे राजाचे फोड करणे. अशा व्यक्तीला जेलमध्ये टाका, बिना अन्न पाण्याचं त्याला जेलमध्ये पडू द्या, म्हणजे त्याच्या अक्कल ठिकाणावर येईल. असं दुसरा बोलला. Now third, whip him, beat him up, hang him, cut off his offending hands. तिसरा म्हणाला, त्याला झोडा चापकाचे फटके मारा. Beat him up, hang him, त्याला लटकून त्याला फासावर द्या. Cut off his offending hand, त्याचे गुन्हेगार हात तोडून टाका, म्हणजे पुन्हा असा गुन्हा करणार नाही. The agitated court began to cry out. Agitated, angry. Agitated म्हणजे disturbed. Disturbed झालं होतं संपूर्ण कोर्ट. राजाने प्रश्नच तसा केला होता, राजाच्या मिशावरला म्हणजे काय. म्हणून संपूर्ण कोर्ट डिस्टर्ब झालं होतं. आणि हे डिस्टर्ब झालेलं कोर्ट म्हणालं, आपण agitated court began to cry out. Only Birbal was silent. He was even smiling a little. संपूर्ण कोर्टामध्ये हल्ला माजला होता, संपूर्ण न्यायालयामध्ये धिंगाणा उठला होता. कोणी म्हणतो त्याला पासर द्या, कोणी म्हणतो त्याला मारा, याला कोणी चापकाचे फटके द्या, कोणी म्हणतो त्याचे हात तोडा. परंतु बिरबल मात्र एका कोपऱ्याला हाताची घाडी घालून उभा राहिला होता आणि चेहऱ्यावर थोडस स्मित हास्य होत. स्माइलिंग फेस, ही हॅड स्माइलिंग फेस.
What do you say, Birbal? What is your opinion? मग राजाने प्रश्न केला बिरबलाला. बिरबलाच्या लक्षामध्ये आलं, सॉरी राजाच्या लक्षामध्ये आलं अकबराच्या की बिरबल आज या प्रश्नाचं उत्तर बरोबर देऊ शकतो. तेव्हा राजाने बिरबलास प्रश्न केला, व्हॉट डू यू से बिरबल, व्हॉट इज युअर ओपिनियन. राजा म्हणाला, बिरबल तुझी काय इच्छा आहे, तुझं काय म्हणणं आहे या प्रश्नावर, तुझं मत काय आहे यावर. इन माय ओपिनियन, ओ गिवर ऑफ पीस टू द वर्ल्ड, जगाच्या शांतीदात्या. बिरबलाने वाक्याची सुरुवात कशी केली पहा. इन माय ओपिनियन, ओ गिवर ऑफ पीस टू द वर्ल्ड, जगाला शांतीचा संदेश देणाऱ्या महान राजा, द ऑफेंडर शुड बी गिवन हिज फेवरेट स्वीटमीट्स. ज्याने हा गुन्हा केलेला आहे अशा गुन्हेगाराला त्याच्या आवडता खाद्यपदार्थ म्हणजे स्वीट दिलं जावं अशी माझी इच्छा आहे, अशी माझी ओपिनियन आहे. राजा बिरबल, आर यू आउट ऑफ युअर माइंड, गिव सम स्वीटमीट फॉर सच अ ग्रेव ऑफेन्स. द कॉटेज बिगन टू से, बिरबल स्माइल अँड ऑफर्ड एन एक्सप्लेनेशन. जसंच बिरबलाने उत्तर दिलं की ज्याने हा गुन्हा केलेला आहे अशा गुन्हेगाराला आपण चॉकलेट दिले पाहिजे किंवा त्याच्या आवडती मधुराचा पदार्थ त्याला खायला दिला पाहिजे, गोडधड त्याला खायला दिलं पाहिजे. असं ऐकल्यानंतर कोर्टामधले न्यायालयातले सगळे ज्ञानी लोक, तत्वज्ञानी लोक